काय ना काजी ना सांबारा तुम्ही खरं सांगा तुम्ही सांबारा खालाच नाही म्हणून सांगा. मी खाल्लं सांबारा. हा बघलं आज ज्याच्या स्वतःच्या काजी तयार झालं ते काय धीरच येणार नाही 4 फका हाणून मी काय म्हणून पण ज्याच्या काजी नाही जातो मुर्गा चलो हान चलो कामाला करून खातो बरोबर. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचा खूप खूप सकाळी स्वागत. आणि आमचं बघा घराचं काम चालू आहे त्यामुळे बाकीचे व्हिडिओ येत नाहीत, बरेचसे करूक जमत नाहीत. आणि हे बघा सगळी मंडळी काम करतात आणि बरेच जण सांगत होते तुमचं घर मातीचा की चिऱ्यांचा आहे. बघा मातीचा घर आहे, फक्त बाहेरून प्लॅस्टर केलेला होता. आणि हे मेस्त्रीकडे काम करतात. आणि हे बघा हे संपूर्ण मातीचा घर आहे बघा. हे बघा फक्त भिंती प्लॅस्टर केलेले होते. काय गप्पा मारताय? भाकरी खालेली जिरा कोबी. आणि हे बघा असे बौले होते बघा पहिले, आणि अकडे मोठं बौल होतो मेन म्हणजे, पण त्याच्यात बुतूर रांगोळीत ठेवलेली. गावला काय नाही माचीच ठेवलेले होते बघा मडक्या. पेटत म्हणजे कळा काय करतात बौल्यात काय पूर्वीचं काय ठेवले नाही होतं म्हणून ह्योच ठेवले नाही, काढूचं ठेवले नाही वाटतं माका बाका रिकामे केल्याने वाटतं ते. काय होत्या माचीच ठेवी म्हणजे अळी पावसाची त्यासाठी होते. आता हेंका वाटलं काय ठेवले नाही पूर्वजांनी. पूर्वज म्हणते आमकाच द्यावा हे करून ठेवला होता मॉब झाला. ते पवार मातीवर बट मारतात हे बघा. ते बघा उतारली पण नाही रात्रीची उतरली ना दिवस. आज काय नाही हो, सगळा थंड कोण बोलकच मागत नाही, बियाल्यासारखे झाले. आता मी तुका सांगलं ती बघा हो तुमका कसा बोलणार. माझं मूड नाही चेंज झालो का. तो बघा आबाकडे टेपे लावता इकडे. हे बघा टेपे लावून ठेवलाय ना चकडे तकडे. गौरे शाळेत चल हा नाही तर गुरुजींका सांगतलंय गोंतो घेऊन येती. हे हा शाळेत पाठवणार आहे का गौऱ्या सदरी शाळेत रात्रभर काही विचारू झाले का मोबाईल वर कसे का डाउनलोड झाले नाहीत ते का झूम कर कायच दिसत नाही फोटो. हे बघ हे का घेऊन जा बरे. मकरंद त्याच्यावर का
मकरन चक्रण नाहीतर गेलो शाळेत की यांका गुरुजींका ह्या घेऊन पाठव. काय घेऊन? नाही गोंतो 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 घेऊन पाठवा रे. गोंतो घेऊन पाठवा. ह्यो गुरुजींचो दोस्त ह्यो एकटो नाही. चला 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 गाड्या घ्यान गेले ना. चला म्हणजे खडे तू गमेल सांगत होतो ना. नाही सांगत अजिबात उभं राहून सांगणार नाही. गमेला नको येऊ. चल की काय काय दुखायला लागले शा तुझ्यासारख्या माणसांचं म्हटलं तर चललास राहू जाशे मग पेटत म्हणजे राहुला आता काय नाही बराचसा पेटवला या का बराचसा सकाळपासून या बघा काम बराचसा पुरा केलेला हो तो तुमचे ना हे मग म्हणणार ते तकडे मुंबई होणार शामग्याची नात ती टीव्ही लावून बघणार. मग त्यामुळे दिसताच तरी तुम्ही पान खातास काय करतास ती टीव्ही बघता जास्त तर तुमच्या घरातल्याच माणसांचा दिसता. कोणाचे आता आम्ही असणार पुष्पा आणि तू आणि तो आता बाकीच्यांका दाखवलं की भास खातात ते मधी कसं हो हे काय बोलाकत नाही मागत पान का तू अरे म्हणजे हे आमचे नानात बरेचसे बघितलं असेल बऱ्याच वेळा फिरवता बंद केले काय तू फिरवलं न बोलता फिरवायचा का माहितीचा माझा सगळ्यांना माहिती आहे. मग उद्या दी नाश्त्याचा बघू का आधी काय तर दाताक लागणार हो ना काय तो भिजत घाल हा फरसाण झाला फरसाणाक तुम्ही ऐकणार आज नाही नाही विषय कसं माहिती आहे भुकेलेल्या अळणी घाल खार घाल तिखट घाल तो बरोबर खातलो मग आता संध्याकाळची घमेल फरसाण त्याचा उपयोग आहे. मग सकाळी जातात देशा ना उसळ पाणी करून ते घालून हो लाईटीचो आज सोमवार ना मग उसळ कशी करणार लाईटीचं सोमवार असं दे मग उद्या करा तर उद्या करूया बघूया आता उद्याचा उद्या ही बघा वाळीची मरणाची बोकरा होत आमच्या घरात केवढा रे या व्यापार ठेवले नाही आणि या बघा बराचसा कोसळून झाला सकाळपासूनचा काम होता बराचसा पुरा केला. तर चला मंडळी आता संध्याकाळ झाली आहे सकाळी काल भाकरी खाल्यानी आणि आता फरसाण खाल्यानी त्यामुळे हैराण झाली कामदारा आणि या वाटेक लागलेली हो तारो देत नाही म्हणता कामदारांका हो तारो कसलो उलट वाईट जरा मस्तपैकी जिमी जिमी ये काय ना काजी ना सांबारा तुम्ही खरं सांगा तुम्ही सांबारा खालाच नाही म्हणून सांगा. मी खाल्लं सांबारा हा बघलं सांबारा काजीचा खाव काजीव खाल्लं हा मग जाऊ देत काजी नाही तो सांबार हा तो आधी खातलो सांबार काजी नाही तो आधी खातलो पंप लावला तोच आंबे आधी खाता. मग मका सांग तुमका करू नको आता इथे पेटी पाठवलास ना आता ही पेटी गेली होत कलबावलो आंबो खाता तो नाही पैशाचे असेल ना तो कसं देऊ ते निघत नसलो ती ढकलतो आणि पाठवणार मार्केटला 4 पैसे आधी येतले म्हणून. हा 4,000 डझन 5,000 डझन जातले रडणार तो कमी करणार नाही हा
मग बघा ह्यो बरोबर आपण खातलो कधी बरोबर आपण शेवट बरोबर डोळा खात नाही त्या टायमात सगळं कलमांच्या मालकांचा ह्यो असो विषय हा आंब्यावर येऊन राहिलेला आता आंबो रिकवणार नाही तो खोटं आलंय काय बघा नाही नाही बरोबर आहे तुझं बसवणार. कधीच नाही खाणार पहिलो आंबो कधीच खाणार काजी नाही होत. आज ज्याच्या स्वतःच्या काजी तयार झालं ते काय धीरज येणार नाही 4 फका हाणून मी काय म्हणून हा, पण पण बाकीचं ज्याच्या खातो. काजी नाही जातो मुरगावचो हाणतलो खाणी कामाला खातो. करून खातो बरोबर ते काय आंबो खाऊ नको. कामदार ते तसे नाही हो पटकन काम करणार ते आणि दुसऱ्या घरावर जाणार वर जाणार हा ते कसाव कायचा करा झालं आता काय नाही उद्याच वर जाऊ खतखतलं का आता चप्पलच नाही वर जात हा